जय शिवराय भावांनो, मी योगेश स्वागत करतो तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर भावांनो, तुमच्यासाठी आज आपण एक सरप्राईज घेऊन आलेलो आहे भावांनो. सरप्राईज म्हणजे भावांनो तुमच्यासाठी फक्त थोडंसं मुश्किल गोष्ट होणार आहे भावांनो. लाईक आपण वेबसाईट बनवलेली आहे, आपल्या स्वतःची वेबसाईट ज्याचं नाव आहे yogeedits.com. त्याचं तुम्हाला स्क्रीनवर शो होत आहे भावांनो ती ID. तुम्हाला सिम्पली उद्यापासून तिथून मटेरियल डाउनलोड करायचं भावांनो. खूप सोप्या पद्धतीने मटेरियल तुम्हाला तिथून डाउनलोड करता येईल. फक्त तुम्हाला एक एक्स्ट्रा टच तुमचा वाया जाणार आहे, ठीक आहे. तर संध्याकाळी आज मी व्हिडिओ बनवूनच टाकेल भावांनो की मटेरियल कशा प्रकारे डाउनलोड करायचं आहे सर्व मी तुम्हाला सांगून देईल. खूप सोपं असणार आहे भावांनो, फक्त आज संध्याकाळचा व्हिडिओ नक्की बघा. तर यावाल्या व्हिडिओला आपण सुरुवात करत आहे. जराही वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपला एक सुरुवातीचा डेमो व्हिडिओ बघून घ्या भावांनो कसा झालेला आहे, आणि त्याच्यानंतर आपण व्हिडिओची डायरेक्टली ट्युटोरियल चालू करणार आहे. तर डेमो व्हिडिओ बघून घ्या आधी. तर भावांनो, आता तुम्हाला जर हा डेमो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून घ्या तुम्ही यावाल्या व्हिडिओला. आता आपल्याला सिम्पली यायचं आहे अलाइट मोशन ॲपमध्ये भावांनो. अलाइट मोशन ॲपमध्ये आल्यानंतर भावांनो आपल्याला सिम्पली जो आजचा बीटमार्क आहे बीटमार्कला ओपन करायचा भावांनो. बीटमार्क ओपन झाल्यानंतर भावांनो आपल्याला सिम्पली जे काही आपण याच्यात बीट लावून दिलेले आहेत भावांनो त्याला ओपन करायचं आहे. तर अशा प्रकारचे आपण याच्यात बीट लावून दिलेले आहेत भावांनो मी तुम्हाला. आता आपल्याला पहिल्याला बीटवर यायचं आहे आणि इथून आपल्या मॉडेलचे फोटो ॲड करणं चालू करायचे आहेत. तर आपण मॉडेलचे फोटो लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला दिलेलीच आहे भावांनो. तर जर आपण लवकरात लवकर इथून फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर भावांनो तुम्ही फोटो सिलेक्ट करण्यासाठी हेच वाला ऑप्शन यूज करा भावांनो, कारण की इथून सोप्या पद्धतीने आपण फोटो ॲड करू शकतो लवकरात लवकर. याच्यापेक्षा लवकर तर आपण इथून फोटो सिलेक्ट करणं पॉसिबलच नाही वाटत आहे मला, कारण की फक्त एक वेळेस आपल्याला इथून फक्त फोटो सापडून जायला हवं, जसं की आपले व्हिडिओ आपल्याला इथून जसं की आपले फोटो इथून सापडलेले आहेत. तर आता आपल्याला सिम्पली फक्त फोटो सिलेक्ट करायचा असेल हावाला बटन यूज करायचा आहे, हावाला बटन फोटो यूज करायचा आहे. म्हणजे त्या दोन बटननं भावांनो तुम्ही फोटो कट करू शकता, ठीक आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला इथून फोटो सिलेक्ट करायचा आहे. हावाला बटन दाबायचा, नेक्स्ट बीटवर चालला जाईल. हावाला बटन दाबायचा, फोटो कट होऊन जाईल. म्हणजे नेक्स्ट बीटवर जाऊन फोटो कट होऊन जाईल. सोप्या पद्धतीने आपण याच्यातून फोटो कट करू शकतो भावांनो. तुम्ही बघू शकत असाल की किती इझिली आपण याच्यातून फोटो ॲड करत आहे. तर आपण लवकरात लवकर भावांनो सगळे फोटो ॲड करून घेऊ भावांनो. सगळे म्हणजे भावांनो एवढे फोटो ॲड करेल की तुम्हाला व्हिडिओ कसा बनवायचा असेल ते समजून जाईल, ठीक आहे. तर मी इथून फोटो सोडून देतो. परत आपल्या इथून यावाल्या बीटवर येईल. यावाल्या बीटवर आल्याच्यानंतर इथून आणखी फोटो ॲड करणं चालू करेल. म्हणजे मी थोडे तुटक फोटो ॲड करणार आहे, बट तुम्हाला सगळे एकसारखे फोटो लावायचे आहेत भावांनो. जर तुम्ही असं कराल तर तुमचा व्हिडिओ खूपच जास्त खराब दिसणार आहे, ठीक आहे. म्हणजे खराब म्हणजे भावांनो त्याच्यात रंग तर बिलकुलच नाही, रंग म्हणजे की मजा बिलकुलच नाही, ठीक आहे. तर डायरेक्टली सोप्या भाषेत तुम्हाला सांगतोय मी. बट आज संध्याकाळचा व्हिडिओ नक्की बघा भावांनो, कारण की आपण त्याच्यात तुम्हाला सांगणार आहे की कशा प्रकारे आपण आपले मटेरियल डाउनलोड कराल उद्यापासून, जे आपण आपल्या वेबसाईटने देणार आहे, ठीक आहे. वेबसाईटची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला देईलच. उद्यापासून सोप्या पद्धतीची असणार आहे भावांनो, कसल्याही प्रकारच्या किचकट वस्तू नसणार आहे. तरी हे सोडून आता आपण परत येऊया भावांनो 19.20पर्यंत. तर मी तुम्हाला सांगतो भावांनो की खूपच अगदी सोपी असणार आहे भावांनो. फक्त तुम्हाला इथून एक वेबसाईटवर जायचं आहे, आणि जसे की तुम्ही आता आधीपर्यंत आपले म्हणजे मटेरियल डाउनलोड करत होते भावांनो की एक टचवर आपले मटेरियल डाउनलोड होऊन जातात, तसेच तिथं पण आहे भावांनो. फक्त तुम्हाला वेबसाईटवरून करायचं आहे, बाकी सर्व काही सेम असणार आहे. फक्त हीवाली जी तुम्हाला लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल ते तुम्हाला आपल्या वेबसाईटला घेऊन जाईल, आणि तिथून तुम्ही सिम्पली मटेरियल आणि आपले बीटमार्क वगैरे सर्व मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देईल. ते तर सोप्या पद्धतीने तुम्ही तिथून करून घ्याल, ठीक आहे. तर जाऊ द्या तेवाली मटेरियल तर तुम्हाला संध्याकाळी मी सांगूनच देईल की कशा प्रकारे बनवायचं आहे. तर या व्हिडिओवर लक्ष द्या नीटपणे. आता आपल्याला पहिल्याला बीटवर यायचं आहे. पहिल्याला बीटवर आल्याच्यानंतर पाहून आपल्याला ह्याच्यावर एक ब्लॅक स्क्रीन फोटो यूज करून घ्यायचा आहे. तर ब्लॅक स्क्रीन फोटोची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे भावांनो. तर हाला ब्लॅक स्क्रीन फोटो आपण याच्यातून यूज करायचा आहे. तर लवकरात लवकर आपण ब्लॅक स्क्रीन फोटो याच्यावर ॲड करून घ्यायची आहे. तर हावाला ब्लॅक स्क्रीन ॲड झाल्यानंतर भावांना सिम्पली आपल्याला याला अशा प्रकारे झूम आउट करून घ्यायचा. नंतर याला पूर्ण आपल्या जिथपर्यंत आपण फोटो ॲड केलेले आहेत भावांनो तिथपर्यंत घेऊन जायचा आहे. तर आपण समजा इथपर्यंत फोटो ॲड करायलाच मी नाही केले म्हणून तुम्ही नाही करायला असं काही नसणार आहे, तुम्हाला करावंच लागणार आहे. म्हणजे इथून तुम्हाला सगळे फोटो ॲड करायचे आहेत. आता आपण याच्यावर एक ओव्हरले इफेक्ट ॲड करून घ्यायचा भावांना. हावाला
याला आपल्याला सिम्पली फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे यावाला ओव्हरले इफेक्टला. तर हावाला ओव्हरले इफेक्ट आपल्याला फिल स्क्रीन झाल्यानंतर तर आय डोंट नो याला काय झालं ते. तर ठीक आहे, आपण हावाला ओव्हरले इफेक्ट इथून ॲड केलेला आहे. आता आपल्याला यावाला ओव्हरले इफेक्टला इथून कट करून घ्यायचा. नंतर भावांनो सिम्पली आपल्यावर याच्यावर एक इमोजी यूज करून घ्यायची आहे, ज्या इमोजीची लिंक पण खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला प्रोव्हाइड करून दिलेली आहे. तर लवकरात लवकर तीवाली इमोजी आपण इथून यूज करून घेऊया. तर ही इमोजी आपण त्याच्यावर यूज केली होती भावांनो. तर आता आपल्याकडे भावांनो सगळे इमोजी, सगळे PNG, सगळे GPG आपण इथून लावलेले आहेत. ठीक आहे, फक्त आता आपल्या या इमोजीला थोडीशी याची साईज वाढवून घ्यायची आहे आपल्याला. तर अशा प्रकारे आपण याची साईज वाढवू शकतो. आता आपल्याला सिम्पली भावांनो फक्त शेक इफेक्ट लावायचा आहे त्याच्यानंतर आपला व्हिडिओ इथून पूर्णपणे बनवून जाईल रेडी. ठीक आहे, तर आपण शेक इफेक्ट इथून ॲड करून घेऊया. तर शेक इफेक्ट काय अशा प्रकारचा असणार आहे भावांनो. याचे 3 फोटो आहेत, तिन्ही फोटोला वेगवेगळे 3 इफेक्ट. ठीक आहे, तर आपल्याला पहिलावाला जो फोटो आहे त्याला सिलेक्ट करायचा, इफेक्ट इथून कॉपी करून घ्यायचा. इफेक्ट इथून कॉपी झाल्यानंतर भावांनो आपल्याला हावाला म्हणजे जो फोटो आहे, म्हणजे हावाला जो पहिला बीट मार्क आहे, म्हणजे हावाला जो पहिला शेक प्रेसेट आहे तो आपला इमोजीला पेस्ट करायचा आहे. इमोजीला पेस्ट झाल्यानंतर भावांनो जेवढे काही छोटे छोटे फोटो आहेत ते सगळे फोटो इथून सोडून द्यायचे आहेत आणि नंतर लगातार 3 फोटोला हावाला इफेक्ट इथून पेस्ट करायचा. ठीक आहे, तर लगातार 3 फोटोला हावाला इफेक्ट आपण पेस्ट करूया. 1 2 आणि 3. आता एक फोटो सोडून द्यायचा आहे आपल्याला आणि दुसरावाला जो काही फोटो आहे त्याला हावाला इफेक्ट इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. 1 2 आणि परत 3. आता परत आपल्याला एक फोटो सोडून द्यायचा असेल आणि परत इथून 3 फोटोला ॲड करायचा आहे हाचवाला इफेक्ट. 1 इथलचा जेवढा काही फोटो येईल, इथलचा जो फोटो येईल त्याला पण हाचवाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्याच्यानंतर एक फोटो सोडून द्यायचा आहे, परत 3 फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे, तर परत एक फोटो सोडून द्यायचा आहे. आता आपल्याला भावांनो सिम्पली यायचं आहे बॅक, म्हणजे आता आपण जो पहिलावाला इफेक्ट आहे तो आपला इफेक्ट पेस्ट करणं झालेला आहे, म्हणजे आता त्याला हात नाही लावायचा आपल्याला. सिम्पली आपल्याला जो दुसरावाला फोटो आहे तो फोटो आपल्याला याचा इफेक्ट इथून कॉपी करायचा आहे. हावाला इफेक्ट इथून कॉपी झाल्यानंतर भावांनो लक्षात द्यायचा आहे की आता जेवढे आपण एक जे फोटो सोडले होते त्या सगळ्या फोटोला हावाला इफेक्ट आपल्याला पेस्ट करायचा आहे. तर आपण एक फोटो सोडला होता लगातार. तुम्हाला माहीत आहे भावांनो 3 फोटो ॲड झाल्यानंतर आपण एक फोटो इथून सोडला होता. तर आता आपल्याला याला सिम्पली हावाला इफेक्ट इथून पेस्ट करून घ्यायचा. नंतर परत 3 फोटो सोडून द्यायचे. त्यात सोडायचं म्हणजे की त्या 3 फोटोला ऑलरेडी इफेक्ट पेस्ट झालेला असेल. तर हावाला इफेक्ट आपण इथून पेस्ट करूया. परत 3 फोटो सोडून एक दुसरावाला फोटो येऊन जाईल तुम्हाला पाहायला. तर हावाला इथून एक फोटो येऊन जाईल आणि परत एक इथं फोटो येऊन जाईल. ठीक आहे, आणि बाकीचे भावांनो हे सगळे काही जेवढे मोठे मोठे फोटो आहेत भावांनो लास्टला त्या सगळ्या फोटोला हावाला इफेक्ट इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. तर हे हावाला इफेक्ट आपल्याला सर्व म्हणजे मोठे जेवढे काही फोटो असतील त्या सगळ्या मोठ्या फोटो इफेक्ट इथून पेस्ट करून घ्यायचा. तर लवकरात लवकर आपण हावाला इफेक्ट इथून पेस्ट करून घेऊया. तर ठीक आहे, आपण फोटो इथपर्यंत ॲड केलेला आहे. तुम्हाला इथून सगळ्या फोटोला हाचवाला इफेक्ट इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. तर नंतर आता आपल्याला भावांनो जो लास्टवाला इफेक्ट आहे आपला, तर लास्टवाला इफेक्ट आपल्याला इथून सिम्पली कॉपी करायचा आहे. लास्टवाला इफेक्ट इथून कॉपी झाल्यानंतर भावांनो मेन प्रोजेक्टला यायचं आहे. आपल्या मेन प्रोजेक्टला आल्यानंतर भावांनो जे सुरुवातीचे जे पहिले काही बीट्स असतील त्याच्यात आपल्याला सिम्पली 8 ते 10 फोटो आहे की नाही मीडियम साईजचे फोटो पाहायला मिळणार आहे तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता भावांनो हे मीडियम साईजचे फोटो आहेत इथून तर इथपर्यंत. ठीक आहे, तर या सगळ्या फोटोला हाचवाला इफेक्ट इथून आपल्याला पेस्ट करून घ्यायचा. तर सुरुवातीचे आपल्याकडे जेवढे काही फोटो असतील त्या सगळ्या फोटोला हावाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आणि म्हणतात भावांनो आणखी थोडंसं इफेक्ट म्हणजे असे छोटे छोटे फोटो येतील की लाईक एकसारखी तिथं बीट मार्किंग असणार आहे, तर तिथं पण हाचवाला इफेक्ट आपल्याला पेस्ट करायचा आहे. तर आता त्याच्यानंतर आपला व्हिडिओ इथून पूर्णपणे बनवून होऊन जाईल रेडी. फक्त आपले इफेक्ट थोडेसे पेस्ट करायचे राहिलेले आहेत. वेबसाईटला उद्या नक्की भेट द्या भावांनो. मला लगेच सांगसाल की वेबसाईट आपली कशी बनलेली आहे. ते सर्व बनवण्यास भावांनो खूप मदत होतं आणि ते बनवण्याचं कारण म्हणजे भावांनो यूट्यूबची इन्कम जी खूपच जास्त कमी होते. ठीक आहे, तर हे भावांनो तुम्ही बघू शकता इथं की 19 सेकंडला आपले थोडेसे बीट मार्क आहेत, म्हणजे आपले म्हणजे फोटोज आहेत थोडे छोटे छोटे, तर त्याला आपण हावाला इफेक्ट इथून पेस्ट केलेला आहे. तर आता आपला इथं व्हिडिओ पूर्णपणे झालेला आहे बनवून रेडी. जर तुम्हाला हावाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा यावाला व्हिडिओला, आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय गाईज, लव्ह यू लॉट.